भाजपचे नेते किरीट सोमय्या यांचा कथित आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर देशभरात खळबळ माजली। किरीट सोमय्या यांच्या कथित आक्षेपार्ह व्हिडिओ प्रकरणावरून ठाकरे गटाने त्यांची आक्रमक भूमिका घेतली आहे। राज्यातील विविध ठिकाणी ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी आंदोलन पुकारले। त्यात ठाण्यामध्ये खासदार राजन विचारे व शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात महिला शिवसैनिकांनी किरीट सोमय्या यांच्याबद्दल प्रतिकात्मक फोटोला जोडे मारून पोस्टर पायदळी तुडवत आंदोलन केले। तसेच खासदार राजन विचारे, जिल्हाध्यक्ष केदार दिघे, रेखा कोपकर व महिला शिवसैनिकांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत हे आज आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत। गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना आम्ही विनंती करत आहोत की या व्हिडिओची तातडीने हे करून त्या संबंधित व्यक्तीला या ठिकाणी कारवाई जे आहे संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये महिला असेल किंवा शिवसैनिक आहेत आंदोलन करतात। आपण जर का बघितलं असेल की अनेक महिन्यांपासून जो माणूस या महाराष्ट्राची संस्कृती तळागाळात नेण्याचं काम आणि त्याचं वाटोळं लावण्याचं काम ज्या माणसांनी केलं, ज्यांनी प्रत्येक वेगवेगळ्या पक्षातल्या नेत्यांवरती ईडी करत बोंबाबोंब केली, कोणतंही प्रकरण बाहेर आणून ते तडीच नाही नेलं, त्याच्यामध्ये फक्त सेटलमेंट झालं आणि त्या नेत्यांना स्वतःच्या पक्षात घेण्याचं काम या भाजपाने केलं। याच भाजपाच्या या नेत्यांनी स्वतःची ईडी म्हणत स्वतःची त्याची सीडी या महाराष्ट्राच्या आणि या जगासमोर आणलेली आहे। अतिशय निंदनीय आहे आणि त्यांचा निषेध आम्ही करण्यासाठी इकडे सगळे जमलेलो आहोत। मला असं वाटतं लोकांनी जर का ह्याची खरोखर चाचणी केली, ह्याची खरोखर जर का गृहमंत्र्यांनी खऱ्या अर्थाने जर का ह्याचं चाचपणी केली आणि ते जर का खरी ठरली तर त्यांच्यावरती कडक कारवाई करणं जास्ती गरजेचं आहे। अरे सांगण्यासारखं राहिलंय काय? या माणसाने सांगण्यासारखं काही ठेवलंय का? या माणसाचे विकृत चाळे आज संपूर्ण सगळ्या जगाने पाहिले असतील। दुसऱ्या लोकांच्या खोट्या फाईल काढून दुसऱ्यांना हा उघडा करणारा माणूस स्वतः एवढा अश्लील चाळे करतो। असल्या उघडा नागडा करून काळं फासून गाढवावरून याची दिंड काढायला हवी। आता काळं थोबाड करून भडवा बसलाय कुठे? त्याला म्हणावं बाहेर ये। आमच्या हातात जर मिळाला ना ह्याच्या चिंध्या करू। खरोखर बायकांची अश्लील चाळे करणारा हा माणूस स्वतःला BJPचा नेता म्हणवतो आणि BJP वाले सुद्धा मूग गिळून बसतात। असल्या माणसाला आपल्या पक्षामध्ये ठेवून काहीच प्रतिक्रिया देत नाहीये। आता कुठे गेले सगळेजण? महिलांच्या अब्रूशी खेळ खेळणाऱ्या या असल्या थर्ड क्लास माणसांना खरोखर जोड्याने मारलं। हे इथे फोटोला जोड्याने मारून आमचं समाधान झालेलं नाहीये। तो प्रत्यक्ष मिळायला हवा। त्याच्या थोबाडावर जोडे मारून त्याला आम्ही अशीच फटकवू आणि त्याची धिंड काढू गाढवावरून। महिला आम्ही चित्रा वाघ यांनाही बोलू इच्छितो की आम्ही सपोर्टही करतो की अशा तुमच्या ज्या नेत्याला आहे ढुंगणावर लाद मारून हाकलून द्या। अशीच आम्ही चित्रा वाघ यांना आता चित्रा वाघच्या पुढे याच्या सारख्या याच्या चरित्रावर बोल, त्याच्या चरित्रावर बोल, आता कशाला मूग गिळून तुम्ही गप्पा बसलेल्या आहात? बाहेर या असल्या नेत्याला ढुंगणावर लाद मारून हाकलून द्या। नागड्या करून मारल्या पाहिजे। चाकणकर पण यांनाही आम्ही सगळ्या महिला सपोर्ट करू। आम्ही विरोधी असले तरी सपोर्ट करतो। तुम्ही बाहेर या ना असल्या नेत्यांना तुम्ही हाकलून बाहेर काढून टाका। त्यांच्या महिला आता बोलत का नाही की असं नाही करावं? तुम्ही आता पण महिला म्हणून एक पुढे या आणि बोला।